नमस्कार, मी भारती स्वादिष्ट कुकिंगमध्ये आपलं स्वागत आहे। आता थंडी भरपूर चालू झाली आहे, म्हणूनच मी आज गरमागरम हिरव्या वाटाण्याचे पराठे कसे करायचे ते दाखवणार आहे। म्हणजेच थंडी स्पेशल रेसिपी आहे। चला वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या रेसिपीला। आता आपण याच्यात थोडं मीठ घालूया, मिक्स करूया आणि त्याला आपण मळून घेऊया। थोडं थोडं पाणी घालून पीठ जास्त घट्ट नाही मळायचं आहे आणि जास्त मऊही नाही, मीडियम ठेवायचं आहे आपल्याला। बघा आपलं पीठ मळून तयार आहे। हे बघा, आता आपण याच्यात थोडंसं तेल घालून चारी बाजूला असं लावून असंच ठेवूया आणि आता आपण याचं सारण तयार करूया। हे बघा, मी इथे 1 वाटी फ्रेश वाटाणे घेतलेत। आता हे आपण मिक्सरला घालूया आणि याला जाडसर वाटून घेऊया। हे बघा, असं जाडसर वाटून घ्यायचं आहे, पाणी न वापरता, कारण वाटाण्यांमध्ये अगोदरच पाणी असते। आता इथे मी पॅन गरम करायला ठेवलं आहे। आता आपण याच्यात तेल घालूया। तेल गरम झालेलं आहे। आता आपण याच्यात जिरं घालूया, थोडंसं हिंग, 1 मिरची घेतली बारीक कापून आणि ही आलं लसणाची पेस्ट 1 चम्मच। हे आपण तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया। व्यवस्थित परतून झालं आहे। आता आपण याच्यात 1 कांदा कापूया, एकदम बारीक चिरून घेतला आहे। मोठा अजिबात ठेवू नका, नंतर पराठे बेलताना आपल्याला पराठा पाटला नाही पाहिजे म्हणून। आपल्याला हे जास्त नाही परतायचं आहे, हलका हलका कलर चेंज होईपर्यंत फक्त परतून घ्यायचं आहे। बघा, कांदा परतून झालेला आहे। आता आपण याच्यात हे वाटाणे पिसलेत ते घालूया। मिक्स करूया व्यवस्थित। व्यवस्थित मिक्स झालेलं आहे। आता आपण याला 3-4 मिनटं व्यवस्थित परतूया, म्हणजे वाटाणे आपले शिजतील। बघा, 5 मिनटं व्यवस्थित परतून घेतले। आता आपण याच्यात सुके मसाले ॲड करूया। एक चम्मच काश्मीरी लाल तिखट, पाव चम्मच हळद, 1 चम्मच धना पावडर, 1 चम्मच गरम मसाला आणि चवीप्रमाणे मीठ। एक चम्मच आमचूर पावडर। तुम्ही आमचूर पावडरच्या बदली लिंबू पण वापरू शकता, पण लिंबू आता नका घालू, आपले हे सारण तयार झाल्यानंतर घाला। व्यवस्थित मिक्स करून घेऊया। 3-4 मिनटं परतून घेऊया आपण। बघा, आपला सारण तयार आहे, एकदम सुकलेलं आहे आणि आपल्याला असंच पाहिजे, नाहीतर ओलं असलं तर आपले पराठे फाटतील। हे व्यवस्थित आहे। आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थोडं थंड करूया। बघा, पीठ पण आपलं व्यवस्थित झालं आहे।
आता याला आपण 1-2 मिनटं व्यवस्थित असं मळून घेऊया. हे बघा छान झालं आहे पीठ. आता आपण याला थोडं तोडूया. तुम्हाला पराठे कसे किती लहान मोठे पाहिजे त्या हिशोबाने पिठाचा गोळा घ्या. आता हे आपण असं आपल्याला मधोमध नाही लाटायचं आहे, साईड साईडला. हां, सारण भरूया आपण याच्यात. आता हे आपण असं करायचं, सगळं एकत्र करून घ्यायचं. हे बघा. आणि हे वरती एक्स्ट्रा जे पीठ निघते ते काढून घ्यायचं. आता पुन्हा आपण पीठ लावूया याला. आता हे पहिलं आपण असं चारी बाजून हाताने हलकं हलकं असं दाबून घेऊया. जितकं हाताने करता येईल तितकं. हलकं हलकं लाटायचं साईड साईडने. हे बघा छान झालंय ना. तवा गरम आहे. आता आपण याच्यावर टाकूया. आपल्याला अगोदरच तूप नाही वरती लावायचं आहे. दोन्ही साईडून पहिला हलका हलका शेकून घेऊया, मग तूप लावायचं. म्हणजे आपले पराठे एकदम मस्त छान कुरकुरीत बनतात. बघा आता आपण याच्यावर तूप घालूया. किती छान फुलले बघा. तर बाकीचेही आपण असेच तयार करूया.
बघा आपले फुललेले पराठे एकदम मस्त छान तयार आहेत. मी तूप वापरले, तुम्ही तूपच्या ऐवजी बटरही वापरू शकता. हे बघा बघा मसाला चारी बाजूला पसरला आहे. किती छान फुलली पण होते आणि मसाला पण व्यवस्थित पसरला आहे. तर चला आपण ह्याला आता सर्व करू. हे बघा आपले गरमागरम पराठे तयार आहेत. भरपूर छान झालेत. सगळे पराठे मस्त फुललेत पण आणि ह्याचा मसालाही परफेक्ट झाला आहे. तर ही रेसिपी तुम्हीही बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि हो बाजूला बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा. म्हणजेच मी नवीन रेसिपीचे व्हिडिओ अपलोड केले की सगळ्यात आधी तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल. तर चला भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत खाऊन पिऊन स्वस्त राहा. बाय बाय.